शुभेच्छा. वाढदिवसाचं सेलिब्रेशन हे असं असायला पाहिजे. म्हणजे आपण पार्ट्या बघतो बऱ्याच वेळा सेलिब्रेशन करताना, पण आपण जी बँक वाढवली त्या बँकेची भरभराट पुढे कशी होते ते आपल्याला स्वतःला बघायला मिळणं, नवीन योजना ज्या आहेत त्याची सुरुवात करणं, हे सुद्धा वाढदिवसाच्या निमित्ताने. तुम्हाला वाटतं की वाढदिवसाची तुम्हाला भेट मिळाली आज आपल्याच माणसांकडे, आणि ती भेट कशी वाटते? ज्या बँकेला निवडणूक जिंकून आम्ही आमच्या विचाराची, आमच्या पक्षाची सत्ता आणली, त्यांनी या जिल्ह्याचा विकास करावा, म्हणजे जिल्ह्यातील लोकांचा विकास व्हावा या दृष्टिकोनातून त्यांनी वेगवेगळे उपक्रम राबवत असताना रोजगार किंवा दरडोई उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टिकोनाने विचार करून वेगवेगळ्या योजना आणल्या. त्यात कुक्कुटपालन आहे, त्या शेळी मेंढी प्रकल्प आहेत, असे अनेक प्रकल्प, छोटे छोटे उद्योग आहेत. यामध्ये लोकांना कर्ज दिली. मला सांगायला आवडेल की मी जेव्हा या जिल्ह्यात आलो 90 साली, तेव्हा जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न 35,000च्या जवळपास, पण आता ते 2,40,000 पर्यंत गेले. ही प्रगती आहे. या प्रगतीमध्ये जिल्हा बँकेचा पण मोठा वाटा आहे, ते सांगताना मला आनंद वाटतो. आणि माझ्या डोळ्यासमोर मी म्हणणार नाही माझ्या डोळ्यासमोर ही बँकेची प्रगती स्थानिक लोकांसाठी उपयुक्त ठरली. त्याबद्दल सर्व जे काही तिथे चेअरमन व अन्य पदाधिकारी आहेत त्यांचं अभिनंदन करेन, कर्मचाऱ्यांचं पण अभिनंदन करेन. आणि मुलाचं, तुमचा मुलगा आज नितेश राणे जे आहेत ते तज्ञ संचालक म्हणून कार्यरत आहेत, आणि तुमचाच वारसा ते बँकेचं काम पुढे चालवत आहेत एक प्रकारे. मी बँकेत कधी गेलो नाही, कोण झालो नाही कधी, बाहेरून दिशा तुम्ही देत होतात, डायरेक्ट मी देतो की ते शिस्त, पंक्च्युअलिटी, सिन्सिअरिटी कशी मेंटेन करावे हे मी सांगतो. पण नितेश आता बँकेत आहे, आमचा मनीष अतिशय दळवी चांगलं काम, सगळे लोक अतिशय चांगलं काम प्रामाणिक आणि निष्ठेने करतात. मेन म्हणजे व्यवहारात प्रामाणिकपणा पाहिजे. तो प्रामाणिकपणा या सर्वांमध्ये आहे. जनहित आणि ते तरुण तरुणींना उद्योजक बनवणं साठी जे प्रयत्न आहेत ते चित्रफित आता आपण पाहिलीच, आणि म्हणजे एवढी मोठी चित्रफित होती की आपल्याला थांबावं लागलं मध्ये, कारण अजून बराच प्रवास आहे कदाचित त्या चित्रफितीमध्ये. आणि एवढंच नाही तर म्हणजे मला आवडेल सांगायला की मला जे कौतुक वाटलं या बँकेचं खऱ्या अर्थाने, की जिथे सहकार रुजू शकत नाही तिथे तुम्ही सहकार रुजवला, आणि आज साताऱ्यातनं लोक इथे येत आहेत बँकेचं काम कसं चालतं ते बघायला. महाराष्ट्राचे साखर कारखानदार कर्जासाठी आमच्या बँकेकडे येतात. यापूर्वी कोकण आणि सहकार हे समीकरण कधी जमत नव्हतं, पण ते आम्ही जमवल्यामुळे पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्याचे वेगवेगळे उद्योजक कर्जासाठी आमच्या सिंधुदुर्ग बँकेकडे येऊ लागले, आणि बँकेने त्याला कर्ज पण दिलेली. आज 91 कोटीचा जो नफा आहे या मोठ्या उलाढालीमुळेच आहे. बँकेचं काम खरंच खूप मोठं आहे, पण तुमच्या करिअर मधला तो एक टप्पा आहे आपण असं म्हणूया. पण अजून अनेक असे टप्पे आहेत, त्याच्यावर थोडक्यात तुमच्याशी गप्पा मारायच्यात. कारण आता मगाशी सांगितलं की तुमचा जीवन प्रवास आज तुमच्या वाढदिवसाच्या निमित्ताने थोडक्यात आपण समजून घेऊया. या निमित्ताने मला जीवन प्रवास एवढ्या कमी वेळात संपेल असं मला वाटत नाही, म्हणून मी ते मोजके प्रश्न विचारले. झाले राजकारण आणि गेले 34 वर्ष वेगवेगळ्या पदावर मंत्री म्हणून. बरोबर. मला तेच तुम्हाला विचारायचं आहे, जेव्हा राणेसाहेब मुख्यमंत्री झाले, मी ही आठवण तुमच्या परवानगीने सांगतो सगळ्यांना, तुमच्या झंझावात पुस्तकामध्ये ती आहे की प्रमोद नवलकर आणि सुधीर जोशी हे पहिल्या दिवशी जेव्हा राणेसाहेब मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांना भेटायला आले, आणि प्रमोद नवलकर असं म्हणाले की आज तुम्हाला मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसून असं वाटतंय की उद्या जर तुम्हाला विमान चालवायला दिलं, समजा पायलट नसेल आणि तुम्हाला सांगितलं विमान चालवायचं, तरी सुद्धा तुम्ही ते व्यवस्थित चालवाल एवढा तुम्हाला आत्मविश्वास आहे. राणे साहेब, अशक्य हा शब्द तुमच्या डिक्शनरीत नाही, हेच तुमच्या यशाचं रहस्य आहे का? बरोबर. अशक्य मी काही जगात अशक्य काहीच नाही असते माझे विचार. मीच म्हणतो काही अशक्य नाही, आणि जे अशक्य ते सगळं मी पॉसिबल करत आलो. आज आता जे उदाहरण सांगितलं सुधीर जोशी आणि प्रमोद नवलकर, ते असं मी मुख्यमंत्री शपथ घेतली आणि मी महाराष्ट्र
च्या मंत्रालय 6व्या माळ्यावर जाऊन जेमते 15-20 मिनिटं बसलो आणि एक चिठ्ठी आहे की सुधीर जोशी आणि नवलकर साहेब आलेत भेटायला. म्हणजे हे भीती वाटते की एवढे सिनियर नेते त्यांना डावलून मला बनवलंय. अरे काय तक्रार तर घेऊन आले नाही ना, मी आत्ताच पुढे बसलोय. मी बोलवलं, या दोघांना बोलवलं, बोलला भाऊ या बसा. तर दोघं माझ्याकडे पाहत होते, 2-4 मिनिटं दोघे पाहत होते. मला अगदी लहानपणापासून त्याने पाहिलेलं होतं आणि मी एकदम मुख्यमंत्री पदावर त्यांच्या नेतृत्वाखाली मी वाढलो, शिवसेनेत पुढे आलो आणि मग मी मुख्यमंत्री आणि ते समोर नेते म्हणून मला विचारलं, सुधीर भाऊ नारायण तुला कसं वाटतंय? मला वाटतं छान वाटतंय. नावलकर म्हणाले तुला कधी वाटलं होतं का असं येऊन बसतील? आणि त्याचं हळूच म्हणाले आम्हाला डावलून. नवलकर साहेब जे डावलून आहे ना ही अपेक्षा नव्हती आणि ते काय प्रवृत्त मी कोणाला केलेलं नाहीये, प्रवृत्त कोणाला केलं नाहीये. आणि त्यांना मी सांगितलं की मला अतिशय आत्मविश्वास आहे. पण ते मला दिसतंय सुधीर मी एक सांगू का तुला? सांगा सर. म्हणाले तू प्रवासाला निघालायस आणि विमानात आतमध्ये गेलास आणि तुला कळलं की आता अजून विमानात उशीर होतोय, पायलट आला नाही. मग तुला तिथला स्टाफ म्हणेल राणीसाहेब तुम्ही जरा बसा, जरी विमान चालवा. म्हणजे तू नाही नाही म्हणणार. तू आता जसा मुख्यमंत्री पदावर असल्यावर बसताय हा आत्मविश्वास राहिला, तू नाही नाही म्हणणार. आणि त्याच्यामुळे मला आता केंद्रातही पाठवलं. केंद्रात मला काय अनुभव नव्हता, पण मी गेलो केंद्रात गेलो. मला सांगितलं अमुक डिपार्टमेंट सांभाळायला लागेल, कॅबिनेट मंत्रीपद, आणि मला मिळालं. मला सांगायला आनंद वाटतो केंद्राचं आता 31 मार्चला बजेट संपलं गेलं. 22-23चं बजेट संपलं. सगळ्या डिपार्टमेंट मध्ये 99.85% खर्च माझे 1 नंबरला वाढला. हे सांगता मला आनंद. त्यामुळे मी काम दिलेलं आहे, जबाबदारी दिली की यशस्वी पार पाडायची, एवढं मला जमलं. आणि पुढच्या नवीन अर्थसंकल्पामध्ये तुम्हाला रेकॉर्ड अलोकेशन सुद्धा झालं तुमच्या खात्याला. 22,138 कोटी रुपये, याची सुद्धा महत्व आहे. त्याबद्दल आपण बोलूया राणेसाहेब. आपण केंद्रातलं तुमचं जे आत्ताचं काम आहे ते खूप महत्वाचं आहे आणि त्याच्याबद्दल अजून बऱ्याच लोकांना माहित नाहीये. पण एक थोडं आणखी पुढे जायचं तर तुम्ही विरोधी पक्षनेते झाला महाराष्ट्रात. मुख्यमंत्रीपद तुम्ही होतात, मुख्यमंत्रीपदी, त्यानंतर तुम्ही विरोधी पक्षनेते झाला. त्यावेळेला तुमची ओळख एक आक्रमक नेता म्हणून होती, लढाऊ नेता म्हणून होती नाही, पण त्यानंतर ती अजून त्याच्यामध्ये ऍड झाला अभ्यासू नेता म्हणून सुद्धा. तर हीच कशामुळे झाली तर अर्थसंकल्पावरची तुमची भाषणं म्हणजे ती ऐकायला गॅलरी अख्खी फुल असायची. सगळ्या पक्षातले आमदार तिथे बसलेले असायचे. म्हणजे आपल्याकडे सिनेमाला गर्दी होत नाही, पण यांच्या भाषणाला हाऊसफुल गर्दी असायची सभागृहामध्ये. तर हे तुम्ही कसं त्यावेळेला बनवलं? आणि नंतर तुमचं पुस्तकही आलं. याला कारण अभ्यास आहे. बजेट अर्थसंकल्प माझा आवडीचा विषय आहे. याच्यावर मी भरपूर अभ्यास केला. काही तज्ञ लोकांना बोलायचो, अर्थतज्ञ, बजेट समजून घ्यायचो. या राज्याची विकासाकडे वाटचाल करायला या बजेटमध्ये काय स्कोप आहे, अजून काय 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 सगळ्या गोष्टी मी अर्थतज्ञांकडून जाणून घ्यायचो, अभ्यास करायचो. दिलेल्या तरतुदी त्यांना विचारायचे योग्य आहे का. आता इंडस्ट्रीला दिले तरतूद, इंडस्ट्री 1 नंबरचं डिपार्टमेंट आहे जे राज्याला जास्त उत्पन्न मिळते. रिसोर्सेस मोबिलाइज करतात इंडस्ट्री. मग त्याला योग्य प्रोव्हिजन आहे का, शिक्षणाला नियमाप्रमाणे योग्य प्रोव्हिजन आहे का, आणि त्याच्यावर नसेल तर मी ते लावून धरायचो. पण बजेटवर भरपूर अभ्यास, सलग 8-8 तास बजेट घेऊन बसायचो. मला कॉन्फिडन्स आल्याशिवाय मी उठायचो 8-8 तास. आणि मग आल्यानंतर सभागृहात कागद न घेता भाषण करायचं. कोणताही कागद न घेताना पूर्ण बजेट माझ्या तोंडावर असायचं. त्यामुळे बजेटमध्ये मी ख्याती होती. माझ्यावर अनेक लोकांनी लिहिलं त्याच्याबद्दल. मी सगळ्यांना म्हणजे मला जे प्रोत्साहन दिलं ते पत्रकारांनी दिलं. त्याच्यावर जे काही बातम्या दिल्या, लेख लिहिले, ते प्रोत्साहन द्यायला कारण पत्रकारच आहे.
त्याच्या प्रोत्साहनामुळे मी घडत गेलो आणि नेत्यांचं अन्य सहकार्यांचं मार्गदर्शन मिळालं. राणेसाहेब, अनेक असे नेते असतात की जे कामच करत नाहीत म्हणून लोक नाराज असतात, पण तुमच्याबद्दल उलट आहे का की तुम्ही विचारतो का? नाही, मला नाव नाही घ्यायचंय. नाही, मला पण तुम्हाला हे विचारायचं होतं. केलेला नेता महाराष्ट्रात एकच आतापर्यंत झाला. हा, घरात बसून हा रेकॉर्ड आहे. ग्रीनिज बुकात नाव गेलं पाहिजे. माझा अर्धा प्रश्न ऐकला तर तुम्ही तेच परत उत्तर द्याल की तुम्ही काम करता म्हणून काही लोक नाराज असतात का तुमच्यावर, असं तुमच्याबद्दल बरोबर झालं? माझं कामाची पद्धत, काम, रिझल्ट पाहून माझं नुकसान झालं. सगळ्यात भीती वाटते की आता याला इथे ठेवलं तर उद्या काय, याला पद द्यावं लागेल, आपलं काय, हे सगळ्यांना अडचण होते. मला काय म्हणायचं, मी माझं काम करत राहतो, लोक हित करत राहायचं, हा माझा पिंड आहे. आणि मग आता जो वाढदिवस तुम्ही शुभेच्छा देताय, वर्ष सांगताय, मला वाटतं वर्ष माझी वाढताय त्याला जनतेच्या प्रेमामुळेच आहे. प्रेमामुळे मी 15-16 तास काम करतो. ही प्रेरणा मला लोकांचीच आहे. तुमचे कौतुकाचे शब्द मला प्रेरणा देतात आणि त्यातून मी काम करतो. सगळेच काही नवलकर किंवा सुधीर जोशींसारखे नेते तुम्हाला भेटत नाहीत मोठ्या मनाचे, असं बरेचसे आहेत. बरेचसे आपण करत ऑफ द रेकॉर्ड बोलणाऱ्याला काय, ऑन रेकॉर्ड कोण समोर येऊन बोलत नाही. बरोबर. पण राणेसाहेब, तुम्ही ज्या नेत्यांबरोबर कामं केलेली आहेत, म्हणजे सगळ्या पक्षांमध्ये आणि तुमच्या सगळ्या पक्षाच्या नेत्यांबरोबर तुमचे संबंध चांगले, आताचा जर विचार केला आपण तर बरेच जण असं म्हणतात की आता राज्याच्या राजकारणाची चा विचार केला तर पातळी घसरत चालली आहे. आधी सुद्धा आरोप प्रत्यारोप व्हायचे, पण आता मात्र सगळं असं खूप सूड भावनेने चाललंय सगळं, किंवा भाषा वाईट वापरली जाते असं ते म्हटलं जातं. तुम्हाला पण अशी खंत वाटते का? असं कोण आताचे विरोधी वाले बोलतात का? नाही नाही, जे राजकीय निरीक्षक आपण ज्याला म्हणतो, पत्रकार म्हणतो, ते असं म्हणतात की जुन्या काळात म्हणजे जेव्हा तुम्ही होता विधानसभेमध्ये, मुंडे साहेब होते, विलासराव होते, तेव्हा जरी तुम्ही एकमेकांवर आरोप करत असलात तरी तुमच्यातलं एक वातावरण चांगलं काय, मला माफ करा, आता राज्यात बीजेपी आणि एकनाथ शिंदे गट यांची सत्ता आहे. हे आमचे लोक आहेत, त्यामुळे याच्यात विश्लेषण यांचं करणार नाही. त्यामुळे नो कॉमेंट्स. हा दिल्लीचा परिणाम आहे का? नो कमेंट तरी तुमच्याकडनं ऐकलं नाही. सगळं माझ्याच लोकांविरुद्ध त्यांच्या कामाकार्याचं परीक्षण मी करणं योग्य नाही. मी म्हणजे चांगलंच करतात. अहो, घरात बसून कारभार करण्यापेक्षा लोकांमध्ये जाऊन, अगदी अयोध्यापर्यंत जाऊन आशीर्वाद घेऊन काम करतात, ही चांगली गोष्ट आहे. चांगले लोकांमध्ये जातात, लोकांची विचारपूस करतात, चांगली गोष्ट आहे. आमचे दोन्ही नेते, एकनाथ शिंदे पण अनुभव आहे, माझ्यासारखे शिवसैनिकापासून ते मुख्यमंत्री झाले. आमचे देवेंद्र फडणवीस तर 5 वर्ष मुख्यमंत्री, तगडा अनुभव आहे. त्यामुळे जे टीका करतायत ना, ते मी त्यांच्याबद्दल विचारतो. टीका सुडाची आहे, आकसाची आहे, सत्ता गेल्यामुळे डिप्रेशन आलाय म्हणून आहे, ती त्याची दखल घ्यावी अशी वाटत नाही. आमचे आताची सत्ता असलेले नेते या सगळे जे कॉमेंट्स आहेत त्या टीका आहेत ते तर माफ करतील, एवढं काम करून दाखवते याचा विश्वास. आता आपण दिल्लीकडे जाऊया. तुम्ही सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योगाचं जे खातं आहे ते तुमच्याकडे आलं आणि त्यानंतर तुम्ही देशभरात फिरला. तुम्ही ईशान्येत सुद्धा गेला, दक्षिणेत सुद्धा गेला. हा, म्हणजे अजून तुमचे दौरे चालू असतात, तुम्ही लोकांना भेटत असतात, तिथले काय काय. तर एक छोट्या छोट्या उद्योगांमधून नवी भरारी घेणारा जो नवा भारत आहे तो तुमच्या नजरेतनं तुम्हाला कसा दिसतोय? एक काय उदाहरण म्हणून सांगतो. 2014 साली माननीय मोदींचं सरकार आहे, 14, तेव्हा जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये भारत हा 10व्या क्रमांकावर होता. मोदींना 9 वर्ष झाली आत्ताच एप्रिल. त्यावेळेला भारत जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये 5व्या क्रमांकावर आहे. ही म्हणजे एवढी हे का. आता समोर कोण आहेत? अमेरिका आहे, चीन आहे, जपान, जर्मनी, हे देश 5 देश कोण आहे. माननीय पंतप्रधानांनी आता जाहीर केलं की 2030 साली माझा भारत हा जगाच्या अर्थव्यवस्थेत 3ऱ्या क्रमांकावर येईल. ही कशाच्या आधारे? आपलं जीडीपी वाढायला पाहिजे, पर कॅपिटल इन्कम वाढायला पाहिजे, एक्सपोर्ट वाढायला पाहिजे.
हे सगळं वाढायला कारणीभूत इंडस्ट्री आहे. इंडस्ट्री जर वाढली पर कॅपिटल रोजगार पण तयार होईल, पर कॅपिटल इन्कम वाढेल, जीडीपी वाढेल, एक्सपोर्ट प्रोडक्शन वाढलं तर एक्सपोर्ट वाढेल, आत्मनिर्भर भारत बनेल. आणि म्हणून आम्ही इंडस्ट्रीला प्राधान्य देतोय. आमच्यामध्ये जे काही मायक्रो उद्योग आहे, सूक्ष्म उद्योग आहे, त्यांच्यासाठी मी आता एक योजना आणतोय. त्याचं अपग्रेडेशन कसं. आता समजा 1 कोटीचा बिझनेस छोटा चालू केला, त्याची मर्यादा 5 कोटीपर्यंत आहे. लघुची 5 पासून 50 कोटी आहे, स्मॉलची 50 पासून 250 कोटी. तर आमचं म्हणणं आहे की आता सूक्ष्म मध्ये आहे, मोठी संख्या सूक्ष्म मध्ये, लघु मध्ये जर 10-20% येणाऱ्या 3 वर्षात गेले, 4 वर्षात गेले तर आमची अर्थव्यवस्था सुधारेल. आता पर कॅपिटल इन्कम जो आमचा जवळपास 2 लाख आहे, आमचा जीडीपी जवळपास आता 3.6 आहे, तो आमचा 5 पर्यंत जाईल. आम्ही जपानच्या पुढे जाऊ म्हणून 3रा क्रमांकावर. आणि म्हणून मोदीजी म्हणतात, माझा भाग येईल तो विचार, आम्ही इंडस्ट्रीची ग्रोथ करू पाहतो. मायक्रो मधून स्मॉल मध्ये, म्हणजे लघु मध्ये मीडियम मध्ये उद्योग वाढवावे, उत्पन्न वाढवावं, रोजगार वाढवावे आणि आत्मनिर्भर भारताबरोबर भारत जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये वरच्या क्रमांकावर म्हणजे 3ऱ्या क्रमांकावर आणण्यासाठी त्यांनी ते सांगितलं. आज आम्ही 3ऱ्या क्रमांकावर येऊ. 2030 एवढा आत्मविश्वास आतापर्यंतच्या कोणी पीएमने व्यक्त केला नाही प्रगतीच्या बद्दल, प्रगती याबद्दल. मात्र मोदींनी करून दाखवलं, हे सगळं करून दाखवलं. आणि म्हणून भारत सुखी व्हायचा असेल, समृद्ध व्हायचा असेल तर पर कॅपिटल इन्कम आणि जीडीपी वाढवण्याचे प्रयत्न आताच बीजेपी सरकारच करताय. हे नुसते बोलताय, अदानी काय, एक काय, दुसरं काय विषय नाही, बोलताच येत नाही तर काय विषय माहित नाही ना. संसदेत काय बोलावं ते राहुल गांधींनी कधी अभ्यास केला? काय बोलावं, कोणते विषय आहे, कोणत्या विषयाने देशाची प्रगती होईल? शेवटी पवारांना सांगावं लागलं काय. तुम्ही मला सांगा. आणि मग या सगळ्या गोष्टी ज्या याच्या संसदेत जाऊन अभ्यास केल्याशिवाय देशाची गरज नीड जी आहे त्याचा अभ्यास करा पाहिजे. एवढे रिसोर्सेस मोबिलाइज करण्याची क्षमता राज्यकर्त्यांमध्ये असली पाहिजे. ती मोदीमध्ये आहे, आमच्या सरकारमध्ये आहे. त्या सरकार ते सरकार भाजपच आहे. पण मग राणेसाहेब, या तुमच्या खात्याच्या माध्यमातून, एमएसएमई खात्याच्या माध्यमातून कोकणासाठी तुम्ही काही खास उपक्रम राबवत असणार नक्कीच. कशा प्रकारे त्याचा फायदा कोकणाला होऊ शकेल? ते चालूच आहे. मी पहिल्या दिवसापासून आल्यानंतर मी सुरू केलं. आमच्या अधिकाऱ्यांना आणावं, लोकांना जमा करावं. उद्योग म्हणजे काय, कशासाठी, नोकरी आणि उद्योगातला फरक काय, आर्थिक बाबतीत तुमच्यावर काय इफेक्ट करतं. नोकरी काय, बिझनेस. नोकरी काय, समजा ग्रॅज्युएट झाला, एमबीए झाला, 25-30 हजार रुपये पगार, 10 वर्षाने आम्ही किती जास्त लाख रुपये होते. इथे तर हाच बिझनेस केला, 1 कोटीचा बिझनेस केला, 1 कोटीचा फायदा समजा पहिला 10,000 झाला, पण 2-3 वर्षांनी 10 लाख, तो बिझनेस 1 कोटी ऐवजी 50 कोटी पर्यंत जाईल आणि 50 लाख 60 लाख पण आपण मिळू शकतो. ही ग्रोथ, हा विकास हा उद्योगामध्ये. आणि म्हणून अमेरिका नवीन टेक्नॉलॉजी आणतं, उत्पादन वाढवतं, म्हणून ते 1 नंबरला आहे. त्याचा पर कॅपिटल इन्कम 56 लाख आहे, 56 लाख. ब्रिटनचा 48 आहे, चायनाचा 36 लाख आहे. आपण 2 लाखावर आहे. ते आपल्याला अपग्रेडेशन होण्यासाठी आमचे प्रयत्न, म्हणून मायक्रोचे स्मॉल मध्ये जावं, स्मॉलचं मीडियम मध्ये जावं, त्यासाठी आम्ही प्रयत्न करत असताना सिंधुदुर्गात लोकांना आतापर्यंत बागायती आणि शेती, आता बागायती शेतीचे बाय प्रोडक्ट ऍग्रिकल्चर इंडस्ट्री इथे आणावी आणि त्याचबरोबर इंजिनिअरिंग, गारमेंट असे व्यवसाय आणावे. हे माझे प्रयत्न आहेत. येणाऱ्या वर्षभरात मोठमोठ्या कंपनी आमच्या जिल्ह्यात येतील, रोजगारी होऊन एक इंडस्ट्रियल हब इथे तयार करावा. आता कोकणात इंडस्ट्रीचा अभाव होता, पण इंडस्ट्रियल हब
कोकणात यावा, त्याचा फायदा गोव्यालाही व्हावा. गोव्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे आम्ही गोव्याला पण इंडस्ट्री आम्ही आणायचे आमचे प्रयत्न आहे. नुसते इथे नाही, जो मी हा बांधणार हे सिंगापूरचे सगळे इन्व्हेस्टर आहेत, त्याला मी सांगितलं तुम्ही गोवा पण पहा, माझ्याबरोबर येतील, ते गोव्यावरूनच येणार, त्याला गोवा दाखवीन आणि सिंधुदुर्ग दाखवीन. आणि दोन्ही ठिकाणी भाजपचं राज्य आहे. त्यांच्यामुळे आजच्या सभेला माझ्या सत्काराला त्यांना बोलवलं वाढदिवसाला, ते यासाठी की आम्ही विकास आणू तो तुमच्यापर्यंत पोहोचू, वाया पोहोचू आणि डायरेक्ट आणू, आणि म्हणून ते आम्ही करणार, कारण शेवटी आमचं सरकार. पण तुमचं सरकार असो किंवा नसतो, राणेसाहेब आतापर्यंत तुमचं कोकणाकडे विशेष लक्ष असतं, विशेष प्रेम असतं. जन्म कोकणात झाला आणि कार्यक्षेत्र तुमचं इथेच आहे. पण नुसतं कार्यक्षेत्र नाही, हे सगळं विस्तारित कुटुंबासारखं आहे तुमच्याकडे. तर अनेक ड्रीम प्रोजेक्ट तुम्ही आतापर्यंत कोकणामध्ये आणले, तर आता ह्या खात्याच्या अंतर्गत अजून काही असे ड्रीम प्रोजेक्ट कोकणासाठी, सिंधुदुर्गासाठी, महाराष्ट्रासाठी तुमच्या डोक्यात आहेत? मॅक्झिमम आम्ही फूड प्रोसेसिंगचे बिझनेस आणू पाहतो, पोल्ट्री, गोट याच्यासारखे बिझनेस आणू पाहतोय. गोव्याला मटणाची आवश्यकता आहे, चिकनची आवश्यकता आहे, दुधाची आवश्यकता आहे, पण दूध बाहेरून येते, सिंधुदुर्गात येतं तिकडे. तर आमची गरज भागवण्यासाठी एवढं तरी इथे टुरिस्ट मॅक्झिमम टुरिस्ट गोव्यात येतात, गोव्यात त्यांना आवश्यकता हे आमच्या जिल्ह्यात दोन्ही गोव्यात आणि सिंधुदुर्गात तयार व्हावं आणि सप्लाय म्हणजे पर कॅपिटल इन्कम वाढेल. त्याशिवाय इंडस्ट्री जी आहे ते आम्हाला कायमस्वरूपी म्हणजे इंजिनिअरिंग इंडस्ट्री आणायची. इथे उद्या गाड्या बनाव्या, स्कूटर बनावे, फोर व्हीलर बनावे, त्याचे स्पेअर पार्ट इथे बनावे, अशी इंडस्ट्री आणतोय. आम्ही महिंद्राला इन्व्हाइट करतोय. आम्ही ट्रेनिंग सेंटर आता 2-1 महिन्यात काम सुरू होईल. त्या ट्रेनिंग सेंटर मध्ये आधुनिक यंत्रसामुग्रीचं प्रशिक्षण दिलं जातं, लेटेस्ट टेक्नॉलॉजी. म्हणजे जे काही उत्पादन घेऊ ते आता मशिनरीमध्ये जे मिळते त्याच्या 10 आणि 20 पट उत्पादन विकू शकेल अशी टेक्नॉलॉजी आणायचा मानस आहे माझा. आणि त्यासाठी मी तशा अनेक परदेशातल्या लोकांशी मी बोलतो. राणेसाहेब, दिल्लीतला काय अनुभव सांगू शकाल का? तिथे गेल्या काय अनुभव आला तुम्हाला? राज्यात काम करण्याचा अनुभव आणि दिल्लीतला काम करण्याचा अनुभव काय फरक काढणार? घेताय का दिल्ली बंद व्हावी माझ्या? अहो, मी तुम्हाला चांगलेच प्रश्न विचारले. राज्यातला अनुभव आणि दिल्ली बद्दल वाईट बोललो तर मला मी वाईट बोलावं असं म्हणतच नाहीये. मी उलट आपला मराठी माणूस दिल्लीत सांगतोय. दिल्लीचं क्लायमेट ते मी ऍडजस्ट करतो. मी शेवटी कोकण, मुंबई आणि महाराष्ट्रात त्याच्या अगोदरही फिरत होतो. तेच मी दिल्ली वगैरे मी ऍडजस्ट करतो. वातावरण कसं आहे, असो अति थंडी असते, आता तर अति गरमी आहे, बाहेर आपण फिरू शकत नाही. शेवटी तिकडे काम करायचं आहे. मी 5 दिवस असतो दिल्लीत, 2 दिवस महाराष्ट्रात येतो, त्यातले काही दिवस कोकणात. अतिशय चांगलं जमून घेतलंय, ताळमेळ चांगला, चांगले अधिकारी मला मिळाले आहेत, मला चांगली साथ देत आहेत. म्हणून मी 1.5 वर्षात जे काय मला जम बसवला आणि या वर्षी मी जो रिझल्ट दिलाय त्याला कारण आहे. आज देशाचा एक भाग दिल्ली आहे, कॅपिटल आपली आहे, तेव्हा आवडली पाहिजे आणि जमून घेतलं पाहिजे. त्रास असेल तो सांगायचा नसेल, सांगायचं. पण आम्हाला मोदी साहेबांबद्दल पण ऐकायला आवडेल की मोदी साहेबांबद्दल पण ऐकायला आवडेल काही? मोदी साहेब तुम्हाला सांगू, तुम्ही मोदी साहेब काय जाणून घ्यायचं तर माझ्या बर्थडेला त्यांनी केलं ट्विट बघा. एक आपल्या सरकारी मंत्र्याबद्दल ते काय म्हणतात ते मी सांगणार. म्हणजे त्याला प्रोत्साहित करणं, प्रेरणा देणं, चांगलं म्हणणं, कौतुक करणं, हे काम ते चांगलं काम. एक तर मोदी साहेब फार मेहनत घेतात, 18 तास काम करतात. त्यांना प्रत्येक विषयाची जाण आहे, ज्ञान आहे, अभ्यास आहे. जगातल्या कुठल्याच देशाची माहिती परफेक्ट सांगतात. तिथलं जीवनमान, तिथल्या योजना, तिथली शेती, तिथली बागायती, तिथलं प्रोसेसिंग युनिट, तिथली उत्पादनं, तिथला आर्मी, सुरक्षा व्यवस्था, हे सगळं त्यांच्या तोडपाठ आहे. मोदी म्हणजे विद्यापीठच आहे, त्याच्यामुळे आम्हाला त्याच्यावर नितांत आदर आहे. ते जेव्हा माहिती सांगतात वेगवेगळ्या विषयाची, आम्हाला सेक्रेटरीचा आधार घ्यावा लागत नाही, एवढी माहिती ते आम्हाला वेगवेगळ्या विषयाची सांगतात. आताही आम्हाला बॉर्डरवरच्या राज्यात जायला सांगितलं, बॉर्डरवरच्या घरांमध्ये जाऊन 24 तास राहा, काय अनुभव येतो ते येऊन सांगा.
काय म्हणतात बॉर्डरवरचे लोक, त्याला आपल्या देशाबद्दल प्रेम आहे त्या बाजूला चायना आहे त्याच्याबद्दल प्रेम आहे. म्हणजे तुमच्या खात्याचं काम करत असताना तुम्ही हे सुद्धा एक अनुभव घेताय? घेत नाही, बरेच अनुभव घेतले. सांगतो तुम्हाला, एक दिवशी पत्र आलं, त्याला तो एक बौद्ध वाडी म्हणजे बौद्ध वस्तीत जायचंय आणि तिथे तुम्हाला त्यांच्या घरात जाऊन जेवायचं आहे. म्हणजे उद्या जायचं आज पत्र. आपल्या आमच्याकडे मोदींना नाही आवडत नाही म्हणून आम्ही गेलो कार्यकर्ते घेऊन गेले, बसवलं घरात त्यांच्या जवळ, जेवण वाटलं जेवण आणि मग ते फोटो पीएमओ ऑफिसला पाठवलं. आम्ही हे फोटो कधी मीडियात नाही बघितले, कारण अशा प्रकारे कोणी जेवलं जाऊन तर फोटो मीडियात येतात आधी, इतर नेत्यांबद्दल जेवले नाही तरी काढून बाहेर देतात. पण ह्याचा उद्देश काय, ह्याचा हेतू काय असं मोदींनी तुम्हाला सांगावं? आपली बॉर्डर खरं मी माहिती सांगू नये. मी सांगितलं चायना जवळ आहे, पाकिस्तान काही याच्या जवळ आहे, ते तिथल्या लोकांना मदत तिथून जी मिळते आतापर्यंत मिळत होती त्यावर ते आपल्या देशापेक्षा त्या देशाला फॉर आम्हाला तो बदल करायचा. चला आम्ही देतो, आम्ही उद्योग देतो. मी जातोय ना, मी सांगणार तुम्हाला नोकरी पाहिजे ना, काम पाहिजे, मी द्यायला तयार, तुम्ही तिकडचं काय घ्यायचं. हे परिवर्तन करण्यासाठी आम्हाला पाठव असं वेगवेगळं. आता मला साऊथ गोवा आहे लोकसभेसाठी, साऊथ मुंबई आहे, सांगली आहे, असे वेगवेगळ्या राज्यात पण आणि याच्यात पण पाठवतात. अनुभव मिळावा आणि तिथल्या लोकांना आमचं मार्गदर्शन मिळावं. राणेचे पारवे घेणार नाही तुमचा, दोन प्रश्न विचारतो. गरम होत मला माहिती आहे, मला कल्पना आहे, पण मला एक तुम्हाला एवढंच विचारायचं आहे की आज 10 एप्रिल आहे, पुढच्या वर्षी जेव्हा तुमचा वाढदिवस असेल तेव्हा तुम्ही गावोगावी सभा घेत असणार, कारण लोकसभेच्या निवडणुका आलेल्या असतील जवळ. आता आज 1 वर्ष बाकी असताना काही राजकीय अंदाज तुम्ही वर्तवाल का? कारण तुमचं अर्थातच आकलन राजकीय जे आहे ते इतक्या वर्षांचं आहे, इतक्या वर्षांच्या निवडणुका तुम्ही पाहिलेल्या आहेत, राजकारण पाहिलेलं आहे. 2024 हे कुणाचं असेल, कसं असेल? 2024 आणि भविष्यातील काही वर्ष तरी भारतीय जनता पक्षाचीच भारतात अतिशय युक्ती नाही. जो अनालिस्ट ज्याला अभ्यास आहे राजकारणाचा तो सांगेल. आणि राज्यामध्ये आज आमचे 303 खासदार आहेत, 303. अजून आम्ही याच्यामध्ये 50 ते 70 वाढवणार. किती होती? 400च्या घरात गेलो. कुठला पक्ष आता हो? काँग्रेस लगान झालं, तुम्हाला लगान कळलं बा, गोरा जरा कळलं ना लगान पिक्चर. हँडिकॅप आहे ते, काही दम नाही त्यांच्या. बरं राष्ट्रवादी महाराष्ट्रापुरतं तसं काय आहे नाही. आणि दुसरं राहिलं शिवसेना, ते मातोश्री पुरतीच आहे, बाहेर काय नाही त्यांचं. फक्त चालता येत नाही 20 पावलं, घोषणा काय घरात घुसून मार. बरं चालतं रे बाबा, चालता येत नाही, धड बोलता येत नाही, बोलला तर शिवाय देतो माणूस. कुत्र्यावर दगड मारला तो एका दुखाचंच काम करतो, त्याला काय बाकी चांगलं काय येत नाही. तसं ते कोण आहे स्पर्धा. आम्हाला विरोधक नाही तरी आम्ही प्रचार लोकांपर्यंत जाणार, कारण आम्हाला आम्ही लोक हे आमची लक्ष्मी समजतो. त्यांना जावं, त्यांची गरजा काय, त्यांना काय हवंय, अपेक्षा काय हे जाणून घेऊन आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही लोकांपर्यंत जाणार. राणेच्या बाबतीत शेवटचा प्रश्न. आता तुमचा वाढदिवस आहे, 71 वर्ष झाला तुम्ही, आणि तुम्ही नेहमी म्हणता की मला मागे वळून बघायला आवडत नाही, तुम्हाला कसली खंत नाही, जे केलं ते मी मनापासून केलं, समाधानी माझी लहानपण कर्तृत्वाने सगळं चांगलं व्यवस्थित चाललंय. पण काय असं काम आहे जे करायचं राहिलंय, अजून काय साध्य करायचं राहिलंय येणाऱ्या काळामध्ये? अजून काय अशी इच्छा आहे की हे व्हायचंय, हे काम करायचंय? मला तुम्हाला एक सांगू, मी सांगितलं मी एक समाधानी पुरुष आहे, माणूस आहे. मी पहिल्यापासून प्लॅनिंग वरच इथपर्यंत राहिलो. राजकारणाचा प्लॅनिंग आहे, माझं व्यवसायातलं आहे, माझं उत्पन्नाचं आहे. मी दरवर्षी माझं उत्पन्न माझ्या राहणीमानाप्रमाणे कसं वाढत जावं हे प्लॅनिंग करत इथपर्यंत राहिलो. तर मला असं वाटतं की आता मी समाधानी आहे, तरी पण माझं प्लॅनिंग साफ आहे. जोपर्यंत जायचं तो पण मी हे सगळ्या गोष्टी अगदीशय प्लॅनिंग करतो.
त्यामुळे पुढे मला अजून हे करायचं राहिलंय. मी काय ठेवलंच नाही. आता पक्ष आदेश देईल ते करायचं. लोकांनी सांगितलं दादा अमुक करा, करू. कारण लोकांच्या आशीर्वादामुळे माझं वय वाढत आहे की लोक मोजतायत दादा 71 झाले, 70 झाले, आणि मग त्याला प्रोत्साहन ते देत आहेत. मग आपल्याला वाटतं एवढं वाढलेलं हा बोनस लोकांनी दिला, सेवा करा त्यांची, ते करण्याचं काम करतोय. राणेसाहेब, तुमचं वय वाढते तसं तुमचा अनुभवही वाढतो आणि त्या अनुभवाचा फायदा कोकणाला, राज्याला, देशाला सगळ्यांना होऊ दे अशी इच्छा इथे व्यक्त करतो. आता तुम्हाला फक्त गरम होते, आणखी ते गरम व्हायला नको म्हणून मी इथे थांबतो, नाहीतर ते चिडलेलं मला प्रॉब्लेम होईल. मी आम्ही दिली नाही, मला विचारलं त्यांनी त्या कोण येत, मी म्हणाल चांगले आहेत ते, असं काय अविचार बरं विचारणार उठू नको. ह्या गप्पा होते. खरं तर मी मुलाखत म्हणणार नाही मी, कारण ते मनापासून बोलत होते. मला खूप आवडलं आणि एवढं गरम होत असताना सुद्धा तुम्ही इतकं मनापासून बोललात, कारण समोर आज तुमच्यावर प्रेम करणारे सगळे लोक बसलेले आहेत. त्यांनी एवढं प्रेम तुमच्यावर केलं. तुमचा वाढदिवसानिमित्त तुमच्या घरच्यांनी केलेला सत्कार आहे. एक असं म्हणेल की या सत्काराला त्यांनी दिलेलं उत्तर आहे. आता तुम्ही मला चांगले प्रश्न विचार. समजा एखादा अडकलेला प्रश्न विचार, मला काय त्यालाच आवडला नसता. मला आधीच माहिती होतं म्हणून. तर एकच शेवटी अपेक्षा व्यक्त करतो राणेसाहेब आपल्याकडनं की झंझावात नावाचं आत्मचरित्र तुम्ही लिहिलंय, पण ते पूर्ण नाहीये. अजून तुमच्याकडनं बरंच ऐकायचं आहे आम्हाला. तर ते तुमचे अनुभव तुम्ही पुस्तक रूपातलं झंझावात पार्ट 2 मधनं आमच्या पुढे आणावेत, एवढीच एक अपेक्षा या वाढदिवसानिमित्ताने व्यक्त करतो. पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.